तो कैसे हैं आप लोग? अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? वह तेज हो रहा है, वह तेज। तो दिवस नक्कीच आणीन ज्या दिवशी माझे विरोधक पण मला फॉलो करतील. #स्वतः मी. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला ज्याचं नाव आहे एपी ग्राफिक्स. तर भावांनो, आपला जो आजचा व्हिडिओ हा एकदम कडक आणि जबरदस्त व्हिडिओ झालेला आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कशा प्रकारे कडक ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ एडिटिंग भावांनो करू शकताय तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनमधून, आणि तेही अलाइट मशीन ॲपचा वापर करून. आणि व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग झालेला. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती आता आपल्या पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा. कारण भावांनो, मी घेऊन होतो इथे अशाच प्रकारचे दमदार आणि कडक व्हिडिओ खास आपल्या मराठी भाषेतून. आणि भावांनो, जे काही मी या व्हिडिओसाठी मटेरियल्स यूज केलेलं असणार आहे ते सर्व मटेरियलची जी डाउनलोड लिंक आहे ती मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही अगदी सहजपणे आपले मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. पण मित्रांनो, त्याला एक पासवर्ड राहणार आहे. शेकेफिट आणि बिटमार्क प्रेसेंटिंग म्हणून तिथेच मिळून जाणार आहे. पण ते मटेरियल आणि शेकेफिटला पाहून पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. म्हणजे आपली गुगल डोस नावाची एक लिंक असेल त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तिथे जो काही व्हिडिओमधील पासवर्ड असेल तो पासवर्ड ते टाकून तुम्ही आपले मटेरियल आणि शेकेफिट ॲड करून घेऊ शकता. आणि भाऊ, हे जर मटेरियल तुम्हाला अगदी फ्रीमध्ये म्हणजे विदाउट पासवर्ड हवे असेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल अजून जॉईन झालं नसेल तर लवकर जॉईन करा. कारण तिथे तुमचं सर्व काही एडिटिंग म्हणजे आपले जे मटेरियल असते तिथे मी प्रोव्हाइड करत असतो. आणि प्लस आपले जे काही व्हिडिओ एडिटिंगसाठी मी ॲप्स यूज करतो भावानो तेही मी तिथे तुम्हाला देत असतो. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि अजूनही भावानो, तुमच्या भावाला तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल लवकर फॉलो करा. कारण जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये जे प्रॉब्लेम असतो ते तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुमचे जे काही मेसेज वगैरे असतात ते मी ते तुम्ही माझी पर्सनली मेसेज करू शकता, माझी पर्सनलसुद्धा बोलू शकता भावानो. त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्राम नक्की फॉलो करा. लिंक आहे इंस्टाग्राम अकाउंटची डिस्क्रिप्शनमध्ये. लवकरात लवकर जाऊन तुमच्या भावाला फॉलो करून टाका. भावनो, चला आजच्या जबरदस्त स्टेटस व्हिडिओ एडिटिंगला करूयात. इथून आता आपण स्टार्ट. ओके भावांनो, बघू शकता जे आपलं अलाइट मशीन ॲप आहे ॲपच्या मेन विंडोवरती आता आपण आलेलो आहोत. तर इथे सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जे आपले या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मी तिथे तुम्हाला शेकेफिट आणि बिटमार्क प्रीसेटिंग दिलेले असणार आहे. तर त्याला तुमच्या अलाइट मशीन ॲपमध्ये इम्पोर्ट करायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर जे आपलं सर्वात आधी भावांनो सॉन्ग बिटमार्क प्रीसेटिंग असेल तर त्याला तुम्हाला काही अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचे. बघू शकता भावांनो, अशा प्रकारे आपले जे सॉन्ग बिटमार्क प्रीसेटिंग याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला काही बीट्स सुद्धा करून दिलेत आणि या बीट्सच्या मदतीने तुमचे फोटोज किंवा व्हिडिओज ॲड करून तुम्ही तुमची व्हिडिओ एडिटिंग करू शकता. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या या व्हिडिओचे स्टार्ट पोझिशन आहे तिथे तुम्हाला अशा प्रकारे जायचे आणि ते खाली तुम्हाला भावांनो एक प्लसवाला ऐकून दिसेल त्यावरती सिंपल क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि इथून भावांनो तुम्हाला व्ह्यू ऑल वरती सिंपल क्लिक करून टाकायचं आहे. होऊ शकता भावांनो, व्ह्यू ऑल वरती क्लिक केल्यानंतर जे तुमचं मटेरियलचं फोल्डर असेल त्या मटेरियलच्या फोल्डरला तुम्हाला काही अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियलच्या फोल्डरला ओपन केल्यानंतर भावांनो तुम्हाला इथून एका फायर ओव्हरले इफेक्टला ॲड करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे हा फायर ओव्हरले इफेक्ट असेल फुल कडकमध्ये भावांनो. याची लिंक तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असणार आहे. आणि याची जी लेंथ आहे भावांनो तुम्हाला इथे अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करून घ्यायचा आहे. आणि हा जो बीटमार्क आहे बघू शकता भावांनो 6.29 सेकंदाचा. इथे आल्यानंतर हे जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून टाकायचा तुम्हाला अशा प्रकारे. एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर भावांनो बघू शकता तुम्हाला काय करायचं, आता हा जो बीट आहे हे आपले जे डायलॉगची बीट्स आहेत तर ते सर्वात आधी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या स्टार्ट पोझिशनला जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑलवरती क्लिक करून परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आणि इथून भावांनो तुम्हाला एका कडक डायलॉग टेस्ट इफेक्ट पीएनजीला ॲड करून तुम्हाला इथून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हा जो फर्स्टवाला आपला डायलॉग असे भावांनो बघू शकता या डायलॉगला तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. फुल कडकमध्ये भावांनो एडिटेड डायलॉग आहे, तुम्हाला मी अगदी फ्रीमध्ये दिलेलं आहे. या डायलॉगला ॲड करून घेतल्यानंतर याची जी लेंथ आहे भावांनो ही तुम्हाला आपले जे 3.2 सेकंदाचा जो बीटमार्क आहे तिथेपर्यंत आणायचं आणि या ऑप्शनवरती क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथून वाढवून घ्यायचं आहे. आणि भावांनो याला तुम्हाला काय करायचं आहे, मन ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला अशा प्रकारे अगदी व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचं आहे. आणि याची जी साईज आहे तुम्हाला वाढवून घेऊ शकता, अशा प्रकारे इन्क्रीज करून घ्यायचं आहे. आणि परत तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थितरित्या ॲडजस्टमेंट करून घ्यायचं म्हणून बघू शकता मला मी इथून ॲडजस्टमेंट करून घेत आहे. याला ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं भावांनो. आणि परत आता जो आपला दुसरा बीटमार्क असेल तिथे तुम्हाला जायचं का अशा प्रकारे. आणि परत प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑलवरती सिंपल क्लिक करून टाकायचं आणि परत तुम्हाला एका दुसऱ्या डायलॉग पीएनजीला भावांनो तुम्हाला इथून सिंपल ॲड करून घ्यायचं. बघू शकते मी यातून त्या भावांनो एका डायलॉग पीएनजी ॲड करून घेतो. फुल कडकमध्ये हा सुद्धा भावांनो डायलॉग एक पीएनजी आहे. त्याची सुद्धा जी लिंक असेल ती तुम्हाला मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असतं. की भावांनो बघू शकता अशा प्रकारे आपण टेक्स्ट पीएनजीला ॲड केल्यानंतर जी लेंथ आहे भावांनो ही तुम्हाला आपली जी 6.29 सेकंदाचे बीटमार्क आहे
तिथेपर्यंत ठेवायचा आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला अशा प्रकारे इथून वाढवून घ्यायचे होऊ शकतं. पण हे तुमचं फुल कडकमध्ये इथून दिसून जाईल. याला ॲड केल्यानंतर तुम्हाला इथून वन स्टेप बॅक जायचं आहे. जर याला तुम्हाला काही सेट वगैरे करायचं असेल ते तुम्ही करू शकता. मी तुम्हाला या पेजला सांगितलेलं की तुम्ही कशा प्रकारे याला सेट करून घेऊ शकता. मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं, आपले हे जे बीटमार्क आहे या बीटमार्कवर जायचं आहे अशा प्रकारे आणि परत तुम्हाला इथून आता प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू ऑलवरती क्लिक करून परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करायचं आहे आणि भाऊ आता जे तुमची इमेज असतील त्यांना ॲड करून घ्यायचे, म्हणजे तुमच्या मित्राचे किंवा जे तुमची इमेज असतील त्यांना तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं. तर इथून काय करू, तुम्ही यातून एका इमेजला भाऊ ॲड करून घेतो. बघू शकता भाऊ अशा प्रकारे मी इथून एका मॉडेलला इमेज ॲड करून घेतलं. हा आपला कार्टून आणि सगळ्यांनाच माहीत असणारे कोल्हापूरचं प्रसिद्ध म्हणजे कॉमेडी किंग ह्याला हे जे इमेज आहेत ते मी इथून यूज करत आहोत. या इमेजला ॲड केल्यानंतर भाऊ याची जी ड्युरेशन आहे भाऊ की तुम्हाला जे 8.24 ते बीटमार्क आहे इथेपर्यंत ठेवायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट जो असेल तो या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे. भाऊ कट करून टाकल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, परत तिथे मी तुम्हाला बीटमार्क दिलेला असेल पण सर्वात आधी जी आपली इमेज आहे त्याला तुम्हाला व्यवस्थित भाऊ सेट करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे तुमच्या इमेजला भाऊ तुम्हाला पहिल्यांदा ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. या इमेजला ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक जायचं आहे आणि परत तुम्हाला आपले हे जे बीट मार्क आहे बघू शकता इथे ह्या याच्यावर यायचं आणि परत तुम्हाला जो म्हणजे दोन्हीमधून कट करून टाकायचं, म्हणजे आपल्या दोन पार्टमध्ये भाऊने कट होऊन जाईल. आणि पहिला जो पार्ट असणार आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग इन ओपेसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खाली स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. तिथून कलरवरती क्लिक करून भाऊ लेमनस कलरचा एक कलर इथून सिलेक्ट करून घ्यायचं, म्हणजे तुमचं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये भाऊ कन्वर्ट होऊन जाईल. हे कन्वर्ट झाल्यानंतर आता भाऊ राहिलेले जे काही बीट्स मार्क आहेत त्या बीट मार्क्समध्ये तुमचे सर्व काही इमेजेस आहेत त्यांना तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर इथे काय करतो, आपल्या सर्व इमेजेसना भाऊ मी इथून ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता जे काय आपले इमेजेस आहेत त्यांना मी इथून आपल्या बीटमार्क्सच्या मदतीने ॲड करून घेतले आहेत. तर अशा प्रकारे आपले इमेजेस ॲड केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, परत तुम्हाला आपल्या ह्या बीटमार्क जायचे 6.29 सेकंदाच्या या बीटमार्कपाशी आल्यानंतर तुम्हाला खाली प्लसवरती क्लिक करून टाकायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करून व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि इथून भावनं तुम्हाला एका ब्लॅक शॅडो पीएनजीला ॲड करून घ्यायचं आहे. तर काय करतो, आपल्याला एका ब्लॅक शॅडो पीएनजीला भावनं मी इथून ॲड करून घेतो. ओके, तर भावना बघू शकता जे आपल्याला ब्लॅक शॅडो पीएनजीला ह्याला इथून ॲड करून घेतलं. तर जे ड्युरेशन आहे तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत त्याला वाढवून घ्यायचं आहे. त्याला वाढवून घेताना तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे अशा प्रकारे जी साईज आहे म्हणून तुम्हाला काय अशा प्रकारे इथून इन्क्रीज करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पूर्णपणे खाली जायला. बघू शकता त्याला पूर्णपणे डाऊन करायचं आहे, यासाठी तुमची ही जी साईज आहे ती इन्क्रीज करून घ्यायचं आहे. इन्क्रीज केल्यानंतर परत तुम्हाला थोडं वेळ मोठं करायचं आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे वर सर्व करून घ्यायचं आहे. बघू शकता म्हणून त्याला अशा प्रकारे वर सेल केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. हे आपल्या ॲड झाल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, आपला जो हा बीटमार्क असेल या बीटमार्कवर जायचं, खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करून व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि आता भावनो एक कडक टेक्स्ट पिन जे असेल त्याला तुम्हाला ॲड करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे या टेक्स्ट पिनला मी ॲड करून घेतलं आहे. हॅशटॅग मी ह्या पिनला मी ॲड करून घेतलं आहे. तर याची सुद्धा जी ड्युरेशन आहे तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे वाढवून घ्यायचं. बघू शकता याला वाढवून नंतर भावनो हे जे आता साईज आहे तुम्हाला इथून खाली अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं. बघू शकता ह्याला वाहून मी इथून अशा प्रकारे इथून स्क्रॉल डाऊन केलं आहे. ह्याला इथे स्क्रॉल डाऊन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, इथून आपलं जे हे बीटमार्क आहे तिथून तुम्हाला एक कट द्यायचं. बघू शकता या अशा प्रकारे आपले कट होऊन जाईल, म्हणजे आपल्या इमेज सारख्याला कट करायचं आहे आणि परत सुद्धा तुम्हाला ह्याच्यावरती सुद्धा क्लिक करून ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं. म्हणून खाली स्क्रॉल डाऊन करून कलरवरती क्लिक करून लेमनस करून टाकायचं. बघू शकता म्हणून याचा सुद्धा कलर तुमचा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. पण आता जे आपले जे सर्व इमेजेस आणि व्हिडिओज ॲड करून झाले तर आता आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्याला इथून वन स्टेप बॅक जायचे. बॅक आल्यानंतर जे आपलं शेक इफेक्ट प्रीसेटिंग असेल म्हणून तर त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचे. बघू शकता आपलं जे काही शेक इफेक्ट प्रीसेटिंग आहे म्हणून त्याला मी इथून आता ओपन केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला फर्स्ट जो इफेक्ट असेल म्हणून बघू शकता हा सेकंडवाला इफेक्ट आहे. यानंतर तुमचा जो फर्स्टवाला इफेक्ट असणार आहे या इफेक्टवरती सिंपल तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून सिंपल 3 डॉटवरती क्लिक करून भावना तुम्हाला कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक जायचं अशा प्रकारे पूर्ण आणि जो आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्या प्रोजेक्टवरती तुम्हाला काय अशा प्रकारे इथून जायचं आहे. या प्रोजेक्टवरती आल्यानंतर भावना बघू शकता हे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर आपला जो पहिला जो भावना टेक्स्ट पिन असेल तर टेक्स्ट पिन झाला हा इफेक्ट तो पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुमच्या टेक्स्ट पिनवरती भावना सिंपल क्लिक करायचं आहे. तुम्हाला क्लिक केल्यानंतर खाली इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून सिंपल पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर भावना बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला आता हे इफेक्ट ॲड झालेला आहे. तर आपला जो दुसरा देखील पिन जे असेल भावना त्यालाही हा जो शेक इफेक्ट आहे तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे. त्यासाठी परत आपला दुसरा जो पिन असेल ते पिनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली इफेक्टवरती सिंपल तुम्हाला क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून हा देखील इफेक्ट जो असेल ते पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकता पण याला आपला ते इफेक्ट आता पेस्ट झालेला आहे. हे तुम्हाला परत स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि आता राहिलेली जी आपली इमेज असेल त्याला तुम्हाला पेस्ट करायचं आहे. त्यासाठी भावना तुम्हाला इथून अशा प्रकारे बॅक जायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता भावना परत जे आपले शेक इफेक्ट आहे त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे इथून क्लिक करायचं आहे. या शेक इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर भावना जो आता आपला दुसरा इफेक्ट असेल ब्लॅक अँड व्हाईटचा कलर इफेक्ट तर त्याला तुम्हाला कॉपी करायचं आहे. बघू शकता हा इफेक्ट असेल भावना हा इफेक्ट आहे
ह्याला तुम्हाला इथून इफेक्टवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करायचं आणि इथून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. म्हणून बघू शकता ह्याला तुम्हाला कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत तुम्हाला जो आपण आता प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्या प्रोजेक्टवरती तुम्हाला काय अशा प्रकारे इथून जायचं आहे. बघू शकता आपण आता आपला जो प्रोजेक्ट क्रिएटर त्याच्यावरती आता आलो तर इथून तुम्हाला काय अशा प्रकारे इथून स्क्रॉल डाऊन करायचं म्हणून बघू शकता इथून अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन तुम्हाला पूर्णपणे करत जायचं आहे. आणि आता पण जो आपण कट केलेले इमेजेस असतील म्हणजे बघू शकता एकदम ब्लॅक अँड व्हाईट जे इमेजेस केले आहेत त्या इमेजला हा जो इफेक्ट पेस्ट करायचा त्यासाठी तुमच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. बघू शकता म्हणून ह्याला तो इफेक्ट आपला पेस्ट झालेला आहे म्हणजे व्यवस्थित इफेक्ट आपला ऍड झालेला असणार आहे. त्याच्यानंतर परत जो आपला आता पीएनजीचा इफेक्ट म्हणजे पीएनजी आपण ऍड केला इथे आणि याला जर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कन्वर्ट केला असणार आहे तर त्याला देखील हा जो इफेक्ट इथून पेस्ट करून टाकायचा आहे. बघू शकता म्हणून अशा प्रकारे आपल्या ह्याला सुद्धा आपण जो हा इफेक्ट इथून पेस्ट करून टाकलेला आहोत. तर आता बघून आपलं फायनल जे आता जे राहिलेले इमेज असतील त्यांना आपल्याला इफेक्ट ऍड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघून परत तुमचा जो आपला शेकेवेट प्रिसेट लिंक असेल त्याच्यावरती तुम्हाला काय अशा प्रकारे इथून जायचं आहे. म्हणून बघू शकता जे आपले शेकेवेट प्रिसेट लिंक आहे याच्यावरती आपण इथून आलेलो तरी ते स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि लास्ट वाला जो इफेक्ट असेल त्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करून बघून सिंपल तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. आणि बघून हा जो इफेक्ट आहे एकदम कडक फुल कडक इफेक्ट आहे. स्विंग प्लस आपला जो शेक इफेक्ट आहे हा तोच इफेक्ट आहे बघून. तर या इफेक्टला तुम्हाला कॉपी केल्यानंतर तुमच्या आहे ते प्रोजेक्टवरती जायचं तुम्हाला आणि इथून काय अशा प्रकारे इथून स्क्रॉल डाऊन करायचं. बघू शकता अशा प्रकारे स्क्रॉल डाऊन केल्यानंतर बघून आता तुमचे जे राहिलेले इमेज असतील त्यांना जो हा इफेक्ट पेस्ट करायचा त्यासाठी तुमच्या इमेजवरती बघून सिंपल तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे बघून जे काही तुमचे इमेजेस आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत तुमच्या काय आपला जो हा म्हणजे आपला टेक्स्ट पेन ह्याला देखील हाच इफेक्ट बनवून तुम्हाला इथून पेस्ट करायचा. त्यासाठी ते इफेक्टवरती क्लिक करायचं आणि इथून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. बघू शकता वन फायनल जसं तुम्ही आपला डेमो व्हिडिओ पाहिला होता तशा प्रकारचा आपला आत्ता व्हिडिओ जायला आला. पण ह्याला आपल्याला एक व्हाईट बॉर्डर पिन जे ऍड करायचं त्यासाठी प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू ऑलवरती क्लिक करून बघून तुम्हाला इथून एका व्हाईट बॉर्डर पिनला ऍड करून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आपले जे काही मटेरियलचे फोल्डर असेल त्या मटेरियलच्या फोल्डरला तुम्हाला ओपन करायचं आहे आणि इथून एका व्हाईट बॉर्डर पिनला बघून सिंपल तुम्हाला अशा प्रकारे ऍड करून घ्यायचे. बघू शकता म्हणून आपलं जे व्हाईट बॉर्डर पिन आहे मी इथून ऍड करून घेतलेलं आहे तर याची ड्युरेशन असणार आहे. त्याची ड्युरेशन तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं अशा प्रकारे आणि ह्याला तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. आपल्या व्हाईट बॉर्डर पिनला बघून ऍड केल्यानंतर फायनली जसा तुम्ही डेमो व्हिडिओ पाहिला होता तशा प्रकारचा सेम टू सेम बघून आपला आत्ता व्हिडिओ तयार झाला आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमचा स्वतःचा क्रिएट करून इंस्टाग्राम रील्सवरती अपलोड करू शकता. 99% हा व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता असते म्हणून. तर या व्हिडिओला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरती सेटिंग लागून एक ऑप्शन तिथे शेअर वालं याच्यावर तुम्हाला सिंपल क्लिक करून टाकायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर म्हणून खाली एक्सपोर्ट वाला एक ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, इथेपर्यंत व्हिडिओ माझा